शहर की ताजा खबरें देखने के लिए इनबीसीएन न्यूज को यूट्यूब पर लाइक करें, सब्सक्राइब करें, साथ ही बेल आइकन दबाना ना भूलें। भाजपा के नगर सेवक और विधायक प्रवीण दटके और मनपा अधिकारी की फोन पर चर्चा सोमवार को खूब चली। दटके ने काम को लेकर अधिकारी गावंडे को फोन किया था। अधिकारी ने आरोप लगाया है कि दटके ने फोन पर उनका अपमान किया। ये खबर आग की तरह मनपा में फैल गई और अधिकारियों ने कलमबंद आंदोलन किया। इस बात का निवेदन अधिकारियों ने मनपा आयुक्त तुकाराम मुंडे और संदीप जोशी को दिया। अधिकारियों ने जब महापौर से मुलाकात की तब महापौर ने उनसे माफी मांगी, मगर अधिकारी अपने बातों पर कायम थे। हालांकि नगर सेवक प्रवीण दटके ने एक वीडियो जारी कर कहा कि मेरा ऐसा मकसद नहीं था, मगर मेरी ओर से किसी का अपमान हुआ है तो मैं माफी मांगता हूँ। मला सकाळी 8:30 आमच्या नगरसेविका स्वाती आखतकर त्यांचा फोन आला की PWD विभागाने काम सुरू केलं आहे माझी आपले पालकमंत्री माननीय बावनकुळे साहेबांच्या निधीतनं। 2 दिवसापासून काम यासाठी थांबलं आहे की त्या DP रोडमध्ये कोणाच तरी प्लॉट आला आहे आणि तो त्यांनी ते काम थांबवलं आहे। 2 दिवसापासून नगरसेविका या त्या अधिकाऱ्यांना फोन लावते। आज सकाळी त्यांनी गावंडे साहेबांना फोन लावला, त्यात त्यांनी सांगितलं की बा असा विषय कोणाला न पाठवा, तुम्हीच या ना तर परत 2-4 दिवस वाया जातील, परत छोटे अधिकारी येतील, मग ते तुमच्याचकडे येतील, त्यामुळे तुम्हीच या। त्यावर गावंडे साहेबांनी असं म्हटलं की बा एकतर माननीय आयुक्तांची बैठक आहे आणि मी सर्व ठिकाणी मी जाऊ शकत नाही आणि अधिकारी क्वारंटाईन सेंटरवर आहे इकडे तिकडे असा विषय त्यांनी सांगितला आणि त्यांनी मला त्यांची तक्रार केली। मी त्यांना फोन लावला, त्यांनी माझा फोन उचलला, त्यांना मी खड्ड्यात जा या आशयाचं बोललो, मी नाकारणार नाही आणि मी 8:30 पण बोललो कारण त्या नगरसेविकेला तिथल्या नागरिकांना त्रास होत होता। त्यावर त्यांनी सांगितलं की तुम्ही मला शिवी दिली, माझ्या स्वाभिमानाला ठेस पोचली। त्यांना मी म्हटलं की तुमच्या स्वाभिमानाला ठेस पोचली असेल तर मी आताच दिलगिरी माफी मागतो, हे त्याच संभाषणात मी म्हटलं। आणि माझी त्यांना विनंती होती की त्यांनी सगळ्या साईटवर गेलं पाहिजे आणि आपण आपल्या नागरिकांच्या कराच्या पैशातनं पगार घेतो त्यामुळे आपण सगळ्याच ठिकाणी गेलं पाहिजे, नंबर एक। नंबर दोन, माझी तर तुम्हाला विनंती आहे की माझी सर्व वृत्तपत्रांना विनंती आहे, सर्व न्यूज चॅनलला विनंती आहे की त्यांनी जर ती ऑडिओ क्लिप टेप केली असेल तर ती त्यांनी सगळ्यांना ऐकावी आणि मी जर याच्या व्यतिरिक्त काही बोललो असेल तर ते म्हणतील तिथे, ते म्हणतील तेव्हा आणि ते म्हणतील त्या पद्धतीने मी त्यांची माफी मागायला तयार आहे। मी कॉल केला असताना आमच्या माननीय नगरसेविका पण कॉन्फरन्सवर होत्या, त्यांच्याशी पण गावंडे साहेब बोलले, मी पण बोललो, त्याही बोलल्या आणि मी याच्या व्यतिरिक्त खड्ड्यात जा याच्या व्यतिरिक्त या आशयाचं बोलल्यानंतर याच्या व्यतिरिक्त मी काही बोललो असेल तरी मी जर चुकलो असेल तर मला माफी मागायची काही लाज वाटायची गरज नाही, कारण त्यांच्या निवेदनात त्यांनी असं म्हटलं की आई बहिणीच्या शिव्या दिल्या, त्यांनी ती क्लिप कुठेही सांगावी, त्यांनी स्वाती आखतकरांशी बोलणं करून द्यावं आणि माझी विनंती आहे की ती क्लिप त्यांनी ऐकवावी। त्यांचे जर अधिकारी असतील मुंडे साहेब त्यांना, विभागीय आयुक्त असतील त्यांना, अजून पालकमंत्री साहेब असतील त्यांना ती क्लिप त्यांनी ऐकवावी आणि ते म्हणतील तिथे, म्हणतील त्यावेळेला तिथे जाऊन मी जर असं काही कृत्य मी केलं असेल, अशी शिवी दिली असेल तर मी माफी मागायला तयार आहे आणि त्यांनी माझ्यावर जी काही कायदेशीर कारवाई असेल ती पण करावी, माझी काही हरकत नाही। ये पूरा मामला लोकप्रतिनिधि और अधिकारियों के बीच चल रहा था, मगर कांग्रेस युवा मोर्चा की ओर से इस मामले में गंगाजल से मनपा शुद्धिकरण और आंदोलन किया गया। उनका कहना है कि युवा कांग्रेस अधिकारियों का अपमान सहन नहीं करेगी, अगर 2 दिन में प्रवीण दटके माफी नहीं मांगते हैं तो उग्र आंदोलन किया जाएगा। इस पूरे मामले पर सत्ता पक्ष की ओर से एक पत्रकार परिषद लेकर स्पष्टीकरण दिया गया। सत्ता पक्ष नेता संदीप जाधव ने कहा कि प्रवीण दटके का ऐसा कोई भी इरादा नहीं था, दटके ने माफी मांगी है, ये मामला यही रुक सकता है, मगर कोई है जो इसे बढ़ावा दे रहा है। जाधव ने नाम न लेते हुए आयुक्त तुकाराम मुंडे पर भी वार किया। पालिका येथे कार्यरत कर्मचारी जे आहे प्रमोदजी गावंडे यांना आज भाजपचे नगरसेवक आणि आमदार प्रवीणजी दटके यांनी जी अश्लील शिविगाळ केलेली आहे यातून त्यांनी संपूर्ण महानगरपालिकेचा अपमान केलेला आहे। आज जे प्रमोदजी गावंडे यांना जी शिविगाळ करण्यात आली आणि कर्मचाऱ्यांचा अपमान करण्यात आलेला आहे, महानगरपालिकेतले कर्मचारी हे संपूर्ण कोरोना काळ सुरू असताना दिवस रात्र अहोरात्र आयुक्त साहेबांच्या निर्देशनाखाली कार्यरत होते, अशा वेळेस भाजपचे नेते जे फार्म हाऊसवर क्वारंटाईन झाले होते, जे स्वतःच्या घरातून बाहेर नव्हते निघत, या लोकांना कर्मचाऱ्यांना अश्लील शिविगाळ करण्याचा अधिकार हा कुठलाही नाही आहे।
यांनी आपली जी एक सीमा आहे ती आज ओलांडली आहे. यांना ही जी महानगरपालिकेच्या सत्तेची जी गरमी आली आहे ही 2022 मध्ये काँग्रेसचे जे आमचे वरिष्ठ नेते आहे आणि नागपूरची जनता ही सुज्ञ आहे यांना ही 2022 मध्ये यांचे योग्य तो मार्ग यांना दाखवणार आहे आणि यांना यांच्या घरचा रस्ता दाखवणार आहे. माननीय प्रवीणजी एक जबाबदार व्यक्ती आहे. 20 वर्षापासून नागपूर महानगरपालिकेच्या वेगवेगळ्या जबाबदाऱ्या त्यांनी सांभाळलेल्या आहेत. त्यांच्याकडचे आमच्या एक ज्येष्ठ नगरसेविका आखतकर मॅडम जे आउटर वार्डाचं प्रतिनिधित्व करतात त्यांच्या प्रभागात एक रस्त्याची समस्या बऱ्याच वर्षापासून पेंडिंग होती. वारंवार त्या नगरसेविका अधिकाऱ्यांना तो विषय सांगायचे परंतु कोणताही अधिकारी त्या ठिकाणी स्पॉटवर गेलेला नव्हता आणि एकदम कंटाळून आमच्या नगरसेविका माननीय प्रवीणजीकडे गेल्या. प्रवीणजीला ती पूर्ण हकीकत सांगितली. प्रवीणजीने आपले नगररचना विभागाचे प्रमुख गावंडे साहेब यांच्याशी बोलणं झालं. गावंडे साहेबाला त्यांनी सांगितलं की तुम्ही स्पॉटवर जा तिथला मौका तपासणी करा. परंतु गावंडे साहेब म्हणाले की मला मीटिंगमध्ये जायचं आहे. प्रवीणजीने सांगितलं की बा ह्या महिला नगरसेविका तुमच्याकडे कितीदा तरी आल्या आहेत पण तुम्ही यांचं काम ऐकून घेतलं नाही किंवा काम केलं नाही आहे त्याच्यामुळे तुम्हाला स्पॉटवर जावंच लागेल आज. आणि प्रवीणजीचा काही असा उद्देश नव्हता आणि प्रवीणजीने अशी काही शिवीगाळ केलेली नाही कारण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये त्यांचं जे काही बोलणं झालं असेल ते व्हायरलसुद्धा झालेलं आहे. आणि म्हणून प्रशासनांच्या बाबतीमध्ये त्यांनी जे निवेदन माननीय महापौरजी यांना दिलं आहे त्याच्यामध्ये लिहिलं आहे की आई बहिणीच्या शिवा दिलेल्या आहेत. परंतु प्रवीणजींनी सांगितलं की अशा प्रकारची कुठलीच शिवी मी दिलेली नाही त्यांना. आणि लगेच त्यांनी 10-15 मिनिटांनंतर त्यांना दिलगिरीसुद्धा व्यक्त केली की मी माझ्या भावना तुम्हाला पटल्या नसतील किंवा तुम्हाला असं वाटत असेल की मी शिवा दिली तर मी त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आहे.